आपण वांग्याचे बरेच प्रकार करतो, भाजी करतो, भरली वांगी करतो, वांग्याचे काप सुद्धा करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचे स्टफ्ड रोल्स. आपण सुरुवात करूया. वांग्याचे स्टफ्ड रोल करण्यासाठी आपण भरताचं वांग घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे आणि आता आपण ते कट करायचे. आधी हा वांग्याचा देठ आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्याचे पातळ काप करून घ्यायचे. आणि या मिठाच्या पाण्यात आता आपण हे वांग्याचे काप 10 ते 15 मिनिटं बुडवून ठेवायचे. आपले वांग्याचे काप जोपर्यंत मिठाच्या पाण्यात भिजतायत तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करूया. स्टफिंग करण्यासाठी इथे मी 2 मोठे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे चीजचे 4 क्यूब्स मी किसून घेतलेले आहेत. ते मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचे. 1 टीस्पून चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टीस्पून मिक्स हर्ब्स घालायचे. आता इथे पाव कप कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण काय करायचं, वांग्याचे जे काप आपण पाण्यात भिजत ठेवले होते त्याला थोडंसं मीठ आणि मसाला लावून गरम करून घ्यायचे. तसं केल्यामुळे काय होईल की ते सॉफ्ट होतील आणि आपल्याला त्याचे रोल सहज करता येतील. वांग्याचे जे काप आहेत त्याला आपल्याला दोन्ही बाजूनी मीठ आणि मिरची पूड लावून घ्यायची. आता हे आपण हाताने व्यवस्थित ह्याला चोळून घेऊया. गॅस ऑन करूया आणि अगदी थोडंसं तेल आता आपण तव्यावर घालून घ्यायचे. हे तेल व्यवस्थित ब्रश करून घ्यायचे सगळ्या तव्याला. आता हे जे वांग्याचे काप आहेत ते आपण तव्यावर ठेवून घेऊया. आता आपण हे उलटून बघूया. दुसरी साईड पण आपण थोडी सॉफ्ट करून घेऊया. हे दोन्ही बाजूनी छान सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपले वांग्याचे काप थोडेसे सॉफ्ट करून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यात स्टफिंग भरून रोल तयार करूया. इथे आता आपण स्टफिंग ह्याच्यात भरायचे आणि आता हा आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. इथे मैद्यात मी पाणी घालून अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती लावून घेऊया आणि आपला हा रोल तयार आहे. अशा प्रकारे आपण सगळे रोल तयार करून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या रोल्सना आपण मैद्याची पेस्ट लावून घेऊया. हे आपल्याला ब्रशनीच लावून घ्यायचं आहे. आपण मैद्याच्या पेस्टमध्ये हा रोल बुडवायचा नाही आहे, नाही तर तो खूप जाड होईल आणि छान तळला नाही जाणार. आता आपण हे रोल्स ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक आपण शॅलो फ्राय करून घेऊया. हे रोल्स आपल्याला दोन्ही बाजूनी छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आपले रोल्स रेडी आहेत. आता ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपले गरमागरम आणि कुरकुरीत वांग्याचे स्टफ रोल्स तयार आहेत. नक्की करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि कसे झाले ते सांगायला मात्र विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.